चिमणी आणि तिची पिल्लं हिरव्या गवतावर. उन्हाळ्याची एक सुंदर सकाळ होती. आकाश निरभ्र होतं आणि झाडाखाली पसरलेलं होतं मऊसूत हिरवंगार गवत. त्या गवतावर बसली होती चिमणी, एक लहानशी चंचल पक्षीण, आणि तिची 2 गोंडस पिल्लं चिमू आणि चिंटू. ती तिघं गवतावर बसून सूर्यप्रकाशात अंघोळ करत होती. पिल्लं पहिल्यांदाच झाडाच्या घरट्याबाहेर आली होती. दोघंही थोडं घाबरलेली, पण खूप उत्सुक होती. चिमणी म्हणाली, "हे बघा माझ्या गोंडस पिल्लांनो, ही हिरवी गवताची चादर म्हणजे निसर्गाचं अंगण आहे." चिमूने विचारलं, "आई, हे गवत इतकं मऊ का वाटतं?" चिंटू लगेच म्हणाला, "आणि यावर लोळायला किती मजा येते." चिमणी हसली आणि म्हणाली, "गवत आपल्या पृथ्वीमातेनं आपल्यासाठी विणलेली शीतल शाल आहे. उन्हातही गार वाटतं कारण ती आपल्याला जपते." तेवढ्यात एक फुलपाखरू येऊन पिल्लांच्या चोचीत बसलं. चिंटू हसून म्हणाला, "आई, हे फुलपाखरू मला गुदगुल्या करतंय." चिमणी म्हणाली, "हीच खरी मजा असते, मोकळ्या गवतावर बसून गप्पा मारणं, नवीन मित्र बनवणं आणि निसर्गाशी संवाद साधणं." संध्याकाळ झाली. गवतावरून थंड वारा सुटला. पिल्लं आईच्या पंखांखाली शिरून झोपायला लागली. चिमणी त्यांच्या कुजबुजत्या प्रश्नांवर हळूच एक लोरी म्हणायला लागली. चंद्राची चादर, गवताचं अंगण. आईच्या पंखात मिळालं स्वप्नांचं जगणं.